अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सध्या भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली आणि मंत्री केसरकर यांच्यात चांगलीच झुंपलेली दिसते. राजन तेली मंत्री केसरकरांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. आता सावंतवाडीची भाकरी परता असा टोला राजन तेलींनी मंत्री केसरकरांना लगावत नव्या वादाला तोंड फोडलंय. पाहुयात काय म्हणालेत राजन तेली. मी फोडलेले नारळ असतील किंवा जी विकास कामं भाजपने केली असं सांगितलं जातंय, केसरकरांना झोंबलेलं आहे, काय सांगा? आज सांगा, भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे आज खातं कुठलं आहे? सार्वजनिक बांधकाम खातं आहे. आम्ही ज्यावेळी वेगळ्या माध्यमातून त्यांच्याकडे पैसे मागतो त्यावेळी ते पैसे आम्हाला देतात. ते आमदार म्हणून त्यांनाही पैसे मिळतात. तर असं नाही ना की शेवटी इथे युती आहे भारतीय जनता पक्षाची, शिवसेनेची. शिंदेसाहेब आमचे राज्याचे प्रमुख आहेत, उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे मिळतात. आम्ही त्यांचंच नाव आग्रह त्या ठिकाणी करत असतो. ते त्यांना झोंबण्याचा काय तसा विषयच नाही ना. आम्ही काही शिक्षण खात्याच्या संदर्भातले कुठली प्रेस घेत नाही, शिक्षण खात्याच्या संदर्भातले कुठले विषय बोलत नाहीत. आम्ही कुठले विषय बोलतोय तर आम्ही स्थानिक लोकांनी आमच्याकडे जे कामं दिले त्याची भूमिपूजन करतो. त्यांना झोंबण्याचं काय कारण नाही. नक्कीच कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेत एक दिसलं की आपण कामं केली नसतील किंवा निधी आणला नसेल PWDमधनं आणि ते जर तुम्ही सिद्ध केलं तर राजकारण सोडेन असं ते म्हणतात. त्याकडे तुम्ही कसं पाहता? कसं आहे माहीत आहे, त्यांनी म्हणूनच सांगतो, त्यांनी आता खोटं बोलणं सोडून द्यावं. खोटं बोलून ते 2 वेळा जनतेला या ठिकाणी फसवलं. दहशतवाद फसवला. आता दहशतवाद त्यांचा गेला. सावंतवाडीची संस्कृती आता नवीन त्यांनी विषय काढला. सावंतवाडीची संस्कृती तुम्ही नगराध्यक्ष राणेसाहेबांमुळे झाला, पहिला आमदार राणेसाहेबांमुळे झाला, पण त्यांना मग नंतर दहशतवाद ते कसे आहेत हे सांगायला तुम्ही सुरुवात केली. तुम्ही शरद पवारांना शिवाय घालायला सुरुवात केल्या. तुम्ही आता उद्धवजी आदित्य ठाकरे यांच्या जीवावर 2दा आमदार झालात तर त्यांच्या नावांचं शिगमा करायला सुरुवात केली. ही सावंतवाडीची संस्कृती, तुम्ही सावंतवाडीचं नाव खराब करू नका. हे तुमच्या माध्यमातून मला त्यांना सांगणं आहे. सावंतवाडीला खूप वेगळी संस्कृती आहे. उद्या काय हे सावंतवाडीचा विकास जर करायचा होता तर महामार्ग बाहेरून का गेला? त्याही तर राजन तेलींचा कधी हस्तक्षेप नव्हता, रवी चव्हाणांचा हस्तक्षेप नव्हता. आज सावंतवाडीमध्ये काय वेगळं तुम्ही केलं आहे की सावंतवाडीचं वैभव आज रत्नागिरी सोडल्यानंतर प्रमुख बाजारपेठ सावंतवाडी होती. काय सावंतवाडीमध्ये तुम्ही केलं आहे? उद्या म्हणाले मोती तलाव मी केलं आहे, नरेंद्र डोंगर, हे नॅचरल आहे. ही संस्कृती पूर्वीपासून तर सावंतवाडी सुंदर आहे. आज इथे बंद पडलेले अनेक कारखाने ते सुरू करण्यासाठी काय प्रयत्न केले? उषा इस्पात बंद पडली. आज सांगा, तुम्ही ताजने, सिदादी गोवाने 30 वर्षापूर्वी जागा घेऊन ठेवली. झाले का व्यवसाय सुरू? लोकांनी अगदी कवडी मोलाने त्यांना जागा दिली. ते सुरू करण्यासाठी प्रयत्न केले का? चिपी एअरपोर्टला सगळ्यांची भरून घेतली, तरुणांना फसवलं तुम्ही. निवेदनं घेतली सगळ्यांची नोकरीसाठी. आज तो चिपी एअरपोर्टची काय परिस्थिती आहे? आडाळे MIDC कधी झाली आहे? ती सुरू होण्यासाठी प्रयत्न झालेत का? काय नेमकं केलं? आज मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहे. या मतदारसंघाची परिस्थिती मी त्यांना सांगणार. आम्ही युतीच्या विरोधात नाही, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात नाही. एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र हे आमचे दोन्ही नेते आहेत. आम्ही यांच्या नेतृत्वाखाली इकडे काम करतो. रवींद्र चव्हाण आमचे पालकमंत्री आहेत, राणेसाहेबांचे नेते आहेत. पण आम्ही हे सगळं करत असताना तुम्ही जर समजा उद्या तिथली जनता हे सगळ्या गोष्टी बोलत असतील, तुमच्या विरोधात जनता असेल, तुम्ही दरवेळी खोटं बोललात ही जनता सांगत असेल, आम्ही नाही बोलत आहे, जनता सांगते की हा कारखाना आणतो, तो कारखाना आणतो, आम्ही नाही सांगायला गेलो ना.
तर लोकांची दिशाभूल झालेली आहे. तुम्ही कधी दहशतवाद म्हणता, कधी अमुक म्हणता, कधी संस्कृती काढताय, त्याविरोधात लोक बोलायला लागलेत. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आणि त्यांना इथली परिस्थिती सांगणार. ही आपल्याला सीट नको आहे का? उद्या तुम्ही निर्णय घ्या, कोण लढवणारे निर्णय वरचे लोक घेतील, पण त्याचबरोबर एक एक सीट उद्या युतीसाठी महत्त्वाची आहे. म्हणून इथली परिस्थिती मी त्या ठिकाणी सांगणार. दुसरा माझा एक प्रश्न आपल्या माध्यमातून आहे, किती लोक तुमच्याबरोबर शिवसेनेचे आले याचं आत्मपरीक्षण करा. तुम्ही जे 2 वेळा मला पडला हिनवताय ना, तर ज्यावेळी इथं कोण नसताना एक भारतीय जनता पक्षाची बांधा ग्रामपंचायत मी निवडणूक लढवली, 30,000 मतं घेतली. कालची निवडणूक मी अपक्ष लढवली, तरी 57,000पेक्षा जास्त मतं घेतली. तुम्ही लढून दाखवा हिंमत असेल तर. तुम्ही जरा आता शिवसेनाची आज तुमच्यावर कोण आलेलं नाही आहे. आज लोकांचा शिंदे साहेबांवर विश्वास आहे, पण ह्यांच्यावर विश्वास नाही, लोक कोण आलेले नाहीत. उद्या लढवा, तुम्हाला समजेल. तुम्हाला भारतीय जनता पार्टीची गरज काय. उद्या तुमच्या माध्यमात अजून एक मी प्रश्न त्यांना सांगतो. रोज तुम्ही तक्रारी करणार अमुक करणार. त्याच्यात तुम्ही जर इतकं उजवं काम केलं, एवढे कारखाने आणलेत, एवढी विकास कामं आली, तर तुम्ही मी जर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस एक परवानगी घेऊया. आम्हाला फक्त ही विधानसभा जिल्हा परिषद पंचायत स्वतंत्र लढवण्याची परवानगी द्या आणि मग त्याच्यात ठरवूया. त्याच्यात त्यांनी परवानगी दिली आणि मग कोणाचे जास्त येतात मग तिथं सिद्ध होईल. त्याही निर्णय घेऊया, कोण राजीनामा देणार, कोण राहणार. काही करायचं नाही, खोटं बोलायचं हे लोकांना चालत नाही ना, माझं मत नाही आहे ना. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. उलट ताज शिदाद हे चालू झाले ना, मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि आता देवेंद्र फडणवीसांना मी पत्र दिलं आहे. रवी चव्हाणांना विनंती केली की तुम्ही तुमच्या ह्या लोकांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घ्या. इथले बंद असलेले जे आता हे व्यवसाय 30 वर्ष लोकांनी जागा दिली, लोकांना विश्वासात घ्या. शेतकऱ्यांना लवकर चालू जर ते करत नसतील तर जागा काढून घ्या. त्यांना अजून एक विनंती केली की इथले जे कारखाने उत्तम स्टील वगैरे ह्या जागा काढून घ्याने एकदा व्यवसाय इकडे येऊ देत. निवडणुका जवळ आल्या की आम्ही खोटं बोलणार, एखादा कारखाना इकडे आणणार, हवाई पाणी करणार, हे आता बंद करा. हे लोकांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही. नक्कीच इथले माजी नगराध्यक्ष बबन साळगावकरांनी सुद्धा ज्यावेळी 56 कोटीची नळपाणी योजना पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आली, त्यावेळी त्यांचं असं एक विधान होतं की दीपक केसरकर निर्णय घेण्यात कमी पडले. तुम्ही कसं पाहता? कसं आहे, मी बोलण्याची गरज नाही आहे. तुमच्या माध्यमातून सगळं समजतंय. आज रवींद्र चव्हाण कुठेही चर्चेत न येता त्या ठिकाणी काम करतायत, त्यामुळे ते लोकांना दिसतंय. आज रवींद्र चव्हाण आज खरं म्हणजे जिल्ह्यातला कुठलंही भूमिपूजन करताना ते पाहिजेत, पण तुम्ही कुठे त्यांना भूमिपूजन बोलवलं, त्यांचा अधिकार आहे. पण आम्हाला त्या वादात जायचंच नाही. शेवटी सरकार दोघांचं आहे, युतीचं सरकार आहे. नेतृत्व शिंदेसाहेब करतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्या आमची तक्रार शिंदेसाहेबांबद्दल नाही, आमची तक्रार उदय सामंतांबद्दल नाही. स्थानिक ज्या अडचणी आहेत मग आम्ही हा मतदारसंघ सोडून द्यायचा का? शेवटी प्रत्येक पार्टी वाढवणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि नेत्याचं काम आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष 100% करणं आमचं जसं काम आहे, तसं तुम्ही सुद्धा तुमची पार्टी वाढवायचा प्रयत्न करा. तुम्हाला संघटनेला द्यायला वेळ नाही, ज्या पार्टीने तुम्हाला मंत्री केलं आहे ते त्यांना द्यायला तुम्हाला वेळ नाही ना, तर तो आमचा प्रश्न नाही आहे. ते तुम्ही तुमची पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्न करा. नक्कीच सावंतवाडीत सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे तो आरोग्याचा आहे. मल्टीस्पेशालिटीबद्दल आम्ही अनेक वर्ष ऐकतोय. आजही उपजिल्हा रुग्णालयात एखादा पेशंट जेव्हा जातो तेव्हा तिला तिथे उपचार मिळत नाही आहे. म्हणजे हार्टच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर मागच्या आठवड्यात अशा काही घटना घडल्यात की तिथल्या हॉस्पिटल प्रशासनाकडनं सावंतवाडीतल्या काही खाजगी रुग्णालयात पेशंट पाठवला गेला आहे आणि सर्वसामान्य जनतेला हजारो रुपयांची 2-2 दिवसाची बिलं भरावी लागतात. भाजप म्हणून तुम्ही याकडे कसं लक्ष देणार आहात आणि हा प्रश्न कसा सोडवणार आहात? एकदा भाकरी परता. इथल्या जनतेला विनंती करेन की भाकरी परतल्यानंतर हे सगळे प्रश्न सुटतील. आज सगळ्यात आरोग्याची दुरावस्था ही फक्त सावंतवाडीत आहे. ती कुडाळात नाही, ती कणकवलीत नाही, ती देवगडात नाही, छोटंसं असलं तर वैभवडीत नाही. इथं लक्ष द्यायला जर लोकप्रतिनिधीला वेळ नसेल त्याच्यामुळे ही परिस्थिती ओढावलेली आहे. त्यामुळे आज त्याच्यात मी जास्त आता तुम्हीच प्रश्न मला विचारला, इथं बी तर बोललेलं नाही. तर अशाच प्रकारचे अनेक प्रश्न सावंतवाडीचे या ठिकाणचे प्रलंबित या ठिकाणी राहिलेले आहेत. समजा उद्या इथला तुम्ही राष्ट्रीय महामार्ग बाहेर न गेला तर तुम्ही थोडी जागा दिली असती, आतून गेला असता. त्याही तर राजन विरोधात नव्हते की इथं येऊन काम तुमच्या विरोधात बोलले नाही कधी. आपण चुका करायचा आणि मग परत दोष दुसऱ्याला द्यायचा, हे काय बरोबर नाही. मी काय तुमचा वैयक्तिक काय तुमचा विरोधक नाही. माझी पार्टी वाढवण्यासाठी मी प्रयत्न करणं चुकीचं आहे असं मला काय वाटत नाही. ते तुमची पार्टी तुम्ही वाढवा एवढं तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगेन. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.